श्रावण महिना आला की आठवण येते त्या गरमागरम पातोळ्यांची। केळीच्या पानात किंवा हळदीच्या पानात गुंडाळलेली आईच्या हातची गोडी। आज आपण त्याच गोड पातोळ्यांची रेसिपी पाहणार आहोत। चला तर सुरुवात करूया। पातोळ्या बनवण्यासाठी एक पॅन गरम करायचा आहे। इथे मी 1 कप ओल्या किसलेल्या नारळाचा चव घेतलेला आहे, अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता जायफळ आहे ते थोडंसं किसून घेतलेलं आहे। थोडंसं गूळ वितळेपर्यंत आणि खोबरं भाजेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे। गूळ पूर्णपणे वितळायला द्यायचा आहे आणि खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे। आता ही सगळी प्रोसिजर संपल्यानंतर आपल्याला वेलची पावडर घालायची, अगदी चिमूटभर वेलची पावडर घालायची आहे आणि मिश्रण परत एकजीव करून घ्यायचं आहे। सुगंध खूप चांगला सुटलेला आहे। आता सारण आपलं तयार झालेलं आहे। एका छोट्याशा भांड्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि पाणी जरासं बॉईल व्हायला लागल्यानंतर त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे। 1 चमचा तेल घातलेला आहे आणि 1 कप तांदळाचं पीठ घालून असं एकजीव करून घ्या। आता गॅसची आच बंद करून घ्या। बंद झाल्यानंतर परत एकदा ढवळत राहा। गरम असतानाच एका ताटामध्ये मिश्रण काढून घ्या। मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं असेल। मिश्रण गरम असतानाच त्याचा पिठाचा गोळा बनवायचा आहे, म्हणून थोडासा पाण्याचा हात घेऊन असं व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घ्या। एकदम व्यवस्थित आणि लुसलुशीत गोळा करून घ्या। हा बघा, व्यवस्थित गोळा झालेला आहे आणि आता त्याचे आपल्याला गोळे करून घ्यायला लागतील। समसमान प्रमाणात गोळे करून घ्यायचे आहेत। त्याआधी आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायला लागेल आणि असं मिश्रण एकजीव करून घ्यायला लागेल। त्याचे आता जेवढे गोळे बनतील समप्रमाणात तेवढे करून घ्यायचे आहेत। 7 ते 8 इथे गोळे तयार होतील एकदम समप्रमाणामध्ये। त्यानंतर आपल्याला हाताला असं तेल लावून गोळा व्यवस्थित मळून गोलाकार करून घ्यायचा आहे। बरोबर 8 पातोळ्या होणार आहेत त्याच्या। पोळपाटावर असा गोळा ठेवून लाटून घ्यायचा आहे। जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण करायचं नाही आहे। हे बघा, असं प्रमाण व्हायला पाहिजे। आता हळदीचा जो अर्धा भाग आपण केलेला आहे त्यामध्ये ठेवायचा आहे आणि मध्ये सारण भरून असं फोल्ड करायचं आहे। हे बघा, असं फोल्ड झालं की बाजूच्या कडा आहेत ते हाताने असे चेपून घ्यायचे, थोडेसे दाबून घ्यायचे आहेत। आता ही पातोळी एक झाली। अशा प्रमाणे आपण इतरही पातोळ्या करून घ्यायच्या आहेत। हे बघा, परत एकदा मी दाखवते। हे बघा, लाती अशी लाटून घ्यायची आहे। हळदीचं पान घ्यायचं आहे आणि आता त्यात लाटलेलं पीठ ठेवायचं आहे आणि त्यानंतर सारण आहे ते एका साईडला सारण भरायचं आहे। तुम्ही हवं तर डायरेक्ट अशी पातोळी बनवून ती पातोळी हळदीच्या पानात ठेवू शकता। एकदम 4 पातोळ्या मी घेतल्यात करायला। त्यामध्ये असं सारण भरून बाजूचा भाग आहे तो असा हाताने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे पातोळी ती उघडली जात नाही। आणि नंतर एक पातोळी अशी ठेवून पानाने अशी दाबून घ्यायची आहे। सगळ्या पातोळ्या आता तयार झालेल्या आहेत। ह्या एकत्रच मी वाफवायला ठेवणार आहे, म्हणून मी एका चाळणीमध्ये सगळ्या पातोळ्या, जवळजवळ 8 पातोळ्या आहेत, त्याच एकावर एक ठेवणार आहे। पातोळ्या अशा ठेवल्या त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे। मी काय केलं आहे, ज्या भांड्यामध्ये उकड काढलेली त्याच भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यावर आता मी चाळणी ठेवून 15 मिनिटासाठी वाफवायला दिले आहे। गॅसची आच मोठी असायला हवी। त्यानंतर व्यवस्थित उकळल्यानंतर वरचं जड जे सामान आहे ते बाजूला काढायचे आहे आणि एक पातोळी एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे। गरमागरम सर्व करू शकता तुम्ही। ही बघा, एक पातोळी मी खोलून आणि तुम्हाला कापून दाखवते कशा पद्धतीने शिजले। व्यवस्थित शिजली गेली आहे। श्रावणामध्ये आणि नागपंचमीच्या दिवशीही या पातोळ्या कोकणात केल्या जातात।
ही पातोळ्यांची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.